नमस्कार, मी प्रदीप मुर्मे। आज आपल्यासोबत ॲडव्होकेट बळवंत जाधव आहेत। ॲडव्होकेट जाधव हे शिवसेनेचे लातूर जिल्ह्याचे माजी सहसंपर्क प्रमुख तथा माजी जिल्हा प्रमुख आहेत। लातूर जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात त्यांच्या नावाचा मोठा दबदबा आहे। नुकतंच त्यांनी शिवसेनेचे ठाकरे गट सोडून त्यांनी नुकतंच शिंदे गटामध्ये सामील झाले। या पार्श्वभूमीवर आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत। सर नमस्कार। नमस्कार सर, माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला, आपण शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची साथ का सोडली आणि आपण शिंदे गटामध्ये का सामील झाला? आम्ही पहिला प्रश्न असा की आम्ही हे सगळे एकत्र का होतो, तर बाळासाहेबांनी एक विचार दिला होता। शिंदे साहेब असतील, बळवंत जाधव असतील, उद्धव साहेब असतील, हे गेलेले 40 आमदार असतील, खासदार असतील गेलेले, हे सगळे आम्ही एकत्र का होतो, तर बाळासाहेब नावाच्या महान व्यक्तीनं हिंदू हृदय समाजाने एक विचार दिला होता। मग त्यांनी जो विचार दिला हिंदुत्वाचा, त्यांनी विचार दिला घराणेशाहीच्या विरोधातला, त्यांनी भ्रष्ट काँग्रेसच्या विरोधात आम्हाला लढायला शिकवलं आणि त्या विचारासाठी आम्ही एकत्र सगळे जमलो होतो। आता तुम्ही विचारलं की तुम्ही यांना सोडून त्यांच्याकडे, हा विचारापासून दूर कोण चाललं? जो बाळासाहेबांचा विचार होता तो विचार काय होता? प्रखर हिंदुत्वाचा होता। आपण एक बाईट पाहिलं असेल, टी व्हीवर बरेच दिवस फिरत असं सोशल मीडियावर, राष्ट्रवादीचे सर्व शिवाजी महाराजाच्या जयंतीनिमित्त एक किल्ल्यावर गेले होते आणि घोषणा देत होते। सुप्रिया सुळेताई होते, अजित पवार होते, त्यांचे प्रदेशाध्यक्ष होते, बरेच लोक होते, जयंत पाटील होते आणि ते सगळे शिवाजी महाराज की जय, पण त्या ठिकाणी नवाब मलिक पण होते आणि ते सगळे हात उचलून शिवाजी महाराज की जय म्हणत होते आणि घोषणा 5-6 वेळेस झाल्या, पण तो नवाब मलिक नावाचा मंत्री ना तोंडानं शिवाजी महाराज की जय म्हणत होता ना हात उचलत होता। म्हणजे ज्या माणसाला शिवाजी महाराज की जय म्हणायला लाज वाटते अशा माणसाच्या मांडीला मांडी लावून आम्ही मुख्यमंत्रीपद भोगणं हे बाळासाहेबाच्या विचाराशी केलेली विसंगती आहे, बाळासाहेबाच्या विचाराशी केलेली गद्दारी आहे असं मला वाटतं। घराणेशाहीच्या बाबतीत बोलायचं, बाळासाहेब 1995ला मेजॉरिटी होती, मुख्यमंत्री होऊ शकले असते। 1995लाच उद्धव साहेबाचं वय 35च्या जवळपास असावं। बरोबर। मनोहर जोशीला त्यांनी मंत्री केलं, मुलाला नाही केलं, बरोबर। चला हरकत नाही, माझ्या मुलाला कॅबिनेट मिनिस्टर घे, करू शकले असते, बरोबर। पण ते त्यांनी केलं नाही, कारण त्यांना हा विचार पक्ष आणि या पक्षाकडनं महाराष्ट्रामध्ये हा विचार राबवायचा होता की घराणेशाहीचा नाम आहे जे नेहरूपासून चालत आले। आमचा विरोध होता पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी नंतर राजीव गांधी नंतर सोनिया गांधी नंतर राहुल गांधी, प्रियंका गांधी, ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये होतं। मग शंकरराव चव्हाण असतील, त्यांचा मुलगा अशोक चव्हाण, इथे विलासरावजी, दिलीपरावजी, अमित भैया, धीरज भैया, पद्मसिंह पाटील त्यांचा मुलगा, कुठेही जा तुम्ही, मोहिते पाटील त्यांची कंपनी, विखे पाटील त्यांची कंपनी, शरद पवार, सुप्रिया सुळे, अजित पवार, ही जी घराणेशाही आहे या घराणेशाहीच्या विरोधात बाळासाहेबांनी आम्हाला लढायला शिकवलं होतं। मातीत ती माणसं उभा केली आणि त्यांना सत्याची चावी हातामध्ये दिली की ज्या महाराष्ट्रातील जी माणसं कष्ट करायची लेकरं आहेत त्यांनी चालवलं पाहिजे। मनोहर जोशी एक पेटी घेऊन मुंबईत 40-50 वर्षापूर्वी उतरलेला माणूस ज्यांना कोहिनूर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून ग्रामीण पोरांना रोजगार मिळावा म्हणून तिथं त्याला कामावर घेतलं। नरेताई असतील, ज्ञानेश्वर पाटील असेल, आमच्या सुभाष साबणे असतील, अशी सामान्यातली सामान्य माणसाला सत्तेची पदं द्यायचं काम बाळासाहेबांनी केलं। उद्धव साहेबांनी स्वतःच्या पोराला फर्स्ट टाइम निवडणार, स्वतः मुख्यमंत्री आणि माझा मुलगा कॅबिनेट मंत्री, ही बाळासाहेबाच्या विचाराशी केलेली गद्दारी आहे। परंतु सर, ठाकरे कोणची साथ सोडली हे कितपत योग्य आहे? अडचणची वेळ कोण आणली, का आली? तुम्ही विचाराशी विसंगती केली, बाळासाहेबाचा विचार सोडला म्हणून तुम्हाला विसंगती आली आणि मग त्यांनी भरभरून कुणाला दिलं? भरभरून शिवसैनिकांना एक दिलं। या मराठवाड्यातल्या शिवसैनिकांनी नामांतरानंतर जे भोगलंय, अंगावर केसेस भोगल्या, सत्तेची कोणची पदं नव्हती। आणि लातूर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही म्हणाल तर विलासराव देशमुख, शिवराज पाटील, निलंगेकर अशा दिग्गज नेत्याच्या इथं काम करत असताना कार्यकर्त्यांना काय भोगावं, जेल भोगावं लागले। माझ्यासारख्या वकिलावर 20-22 केसेस होते, आम्ही नाही दिलं। शिवसैनिकांनी सुद्धा अंगावरल्या कपड्यांशी, फटक्या ह्याच्याशी जय म्हणत फिरले, त्या शिवसैनिकांना तुम्ही काय दिलं? स्वतःच्या मुलाला मुख्यमंत्री केलं, तुम्ही काय दिलं?
तुमच्याच मुलाला मुख्य. मग बाळासाहेबांच्या विरोधात बंड नाही ना झालं. बंड याच वेळेस 40 लोक का जाते ह्याचं आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे किंवा असं का झालं. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा नेमका कोणता गुण तुम्हाला भावला की जेणेकरून आपण त्यांच्या गोटामध्ये समावेश झाला? बाळासाहेबांचा विचार घेऊन ते निघाले. सर्व कार्यकर्ते काम करतात, वेळ देतात, बोलतात. मातोश्रीवर भेट घ्यायला 4-4 महिने फोन केला तर भेट मिळत नाही. मग नेता कसा? ज्या माणसाने बाळासाहेबांच्या काळात असं नव्हतं. आणि मग काय होतं, एकनाथ शिंदेचा वेळ देतात, तो कार्यकर्ता प्रत्येकाला सोबत घेऊन बसतात. प्रत्येक आमदार 40 आमदारांना त्यांनी विश्वास दिला की बाळासाहेबांचा विचार मीच चालवू शकतो. आणि त्या आमदारांना आणि आमच्यासारख्या कार्यकर्ता तो विश्वास खरा वाटतो. तुम्हाला विश्वासाचं म्हणायचं असेल तर लातूर जिल्ह्यामध्ये तो विश्वास खरेसाहेब देऊ शकले नाही. आणि त्याचाच परिणाम आहे की आम्हाला वाटलं की खराब शिवसैनिक हा आहे, बाळासाहेबांचे विचार एकनाथ शिंदे साहेबच पुढे नेऊ शकतील याची खात्री पटल्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत. तर लातूर जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं राजकीय चित्र तर निश्चितपणे की शिवसेनेचा जो काही प्रभाव आहे, शिवसेनेचा प्रभाव फारच कमी आहे. आणि त्यामध्ये आपण आता नव्याने दुसरा आपला गट, त्यामुळे नेमकं आपलं यामधून काय साध्य करायचं आहे? कारण कधी काळी आपण जर बघितलं औशामधून 2 टर्म दिनकर माने हे आमदार राहिलेले आहेत. आज तुमच्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा एक पण आमदार नाही. तर मग आता परत आणि आपण दुसरा गट याला आपण काय साध्य करणार? याला जिम्मेदार कोण? तुम्हाला इतिहास थोडा सांगतो 2 मिनिटांपूर्वी. 1990 साली प्रदीप राठी आणि आम्ही सर्व शिवसेनेत जायला तयार होतो. आम्ही प्रदीप राठी अपक्ष लढले. आणि त्या काळात मोरेश्वर सावे हे खासदार होते. त्यांच्याशी आम्ही भेट घेऊन लातूरची जागा प्रदीपला सोडा असं सांगितलं. बाळासाहेबांनी आम्हाला शब्द सांगितला, हो रेस्ट हाऊसवर आले, पण आदरणीय कैलासवासी विलासरावजी देशमुख आणि गोपीनाथरावजी मुंडे यांची जी युती चलायची, मैत्री चलायची, त्याच्यातून त्यांनी आले आणि राठीचं तिकीट कापून उदगीरकरला दिलं. निकाल तुम्ही पाहिले. हे मॅनेज पॉलिटिक्स जे आहे, मॅनेज पॉलिटिक्स, त्याला शिवसेना इथं बळी पडली. काल तुम्ही बघितले लातूर ग्रामीणमध्ये धीरज देशमुखच्या विरोधात सचिन देशमुख नावाच्या ना तो शिवसैनिक, ना इथल्या तालुका प्रमुखाला विचारलं, ना जिल्हा प्रमुखाला विचारलं, मी सहसंपर्क प्रमुख होतो मला विचारलं, ना संपर्क नेत्याला विचारलं. रात्री 12 वाजता तिकीट दिलं. काय त्याची क्वालिटी बघितली तुम्ही? त्या माणसानं प्रचारच केला नाही. पुण्यात शिवसैनिकाला भेट म्हणजे देशमुखाच्या मॅनेज पॉलिटिक्सला इथली शिवसेना नेते बळी पडत होते. माझ्याऐवजी पप्पू कुलकर्णीला दिलं. आंधळही माणूस सांगितलं असतं. 2008 साली मी माहिती पप्पू कुलकर्णी हे सांगितलं. मी 95च्या इलेक्शनमध्ये विलासरावच्या पराभवाला कारणीभूत ठरला ना. मी तिकीट मला दिलं होतं, मी ते कवेकरला दिलं, पूर्ण यंत्रणा राबवली. आणि माझ्यातल्या ह्या क्वालिटी बघून रावते साहेबांनी मला पक्षात घेतलं. 60 वकिलासह मी वकील मंडळाचा अध्यक्ष होतो. मला पक्षात घेतला आणि काम सुरू करायला लावलं. आणि मी आलो की गोपीनाथ मुंडेंनी ती जागा भांडून आपल्याकडे घेतली. हे मॅनेज पॉलिटिक्स नाही. आणि पुन्हा मग माझ्याऐवजी पप्पू कुलकर्णीला दिलं. कुणी सांगेल की कोण स्ट्रॉंग कॅन्डिडेट राहिला. आणि त्यामुळं इथं जी शिवसेना वाढली नाही याला इथला शिवसेनेला जबाबदार नाही. इथला शिवसैनिक प्रामाणिक आहे, प्रत्येक शिवसैनिक प्रामाणिक. इथं शिवसेना वाढली नाही याला कारण नाही काय, मातोश्रीहून चालत असलेलं मॅनेज पॉलिटिक्सचं धोरण आणि त्या धोरणाची बळी होता. तर यालाच अनुसरून मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की लातूर जिल्ह्यातील जी काही शिवसेना आहे ती लातूर जिल्ह्यातील शिवसेना देशमुखांच्या दावणीला बांधली गेली आहे, असं मागील अनेक वर्षापासून बांधली गेली असं बोललं तर यावर आपली नेमकी काय प्रतिक्रिया? काही अंशी त्याच्यामध्ये तथ्य वाटायला लागले. माझ्या हातात कारभाराला 1999-2000च्या दरम्यान मी पार त्या काळामध्ये आम्ही उदगीरला पंचायत समितीचा सभापती ताकद लावून केलं. आमची ताकद होती. दिनकर माने माझ्याच काळात आमदार झाले, मी जिल्हा प्रमुख असताना झाले. अहमदपूरचे नगराध्यक्ष माझ्या शिवराज चौधरी माझ्याच काळात झाले. जिल्हा परिषद पंचायत समितीला 7-8 जागा, लातूरमध्ये 6 नगरसेवक निवडून आणले विलासराव सीएम असताना. मी जास्त काम करतोय मंड्यावर. इथल्या नेत्यांनी बाळ हरदास नावाच्या व्यक्तीने संपर्क नेते म्हणून ती मुंबईला यायचे. ते जसं ईस्ट इंडिया कंपनीचे व्हाईसराय यायचे ना. ते कारकीर्द फारच वादग्रस्त आहे सर. कोण हरदास यांची? बाळा हरदास आलेच शिवसेना बुडवायला. देशमुखाच्या सांगण्यावर मी ऐकत नाही म्हणून करायला मला चक्क त्या माणसाने मला जाहीर सांगितले. ते आता वारले त्यांच्यावर आरोप करणं बरोबर नाही कारण ते उत्तर देणार नाही. चक्क मला पैसे माहिती आहे तुला जिल्हा प्रमुख व्हायचं तर ते ह्याला कोण म्हणायचं? अशी माणसं पाठवणं मातोश्रीहून, अशी माणसं पाठवणं की जे इथं शिवसैनिकला ब्लॅकमेल करून त्यांच्या पायात पुढे घालतात. मी विलासरावच्या कारखान्याच्या विरुद्ध मांजरा कारखान्याची निवडणूक लढायला लागलो. मी इतिहासामध्ये कुणी लढली नव्हती, मी लढतोय.
ताकद लावून लढतोय आणि बाळासाहेब स्टेटमेंट त्या बळवंत जाधवच्या पॅनलचा शिवसेनेचा काही संबंध नाही आणि निघून जातो. म्हणजे तुम्हाला मदत तर नाही केली, विरोध कशासाठी करता? आणि म्हणून ह्या गोष्टीला हीच लोक शिवसेनेच्या इथल्या रासाला कारणीभूत कोण आहे? इथला प्रत्येक शिवसैनिक तीनदा सांगतो अत्यंत कर्तबगार आहे. या दिग्गजाच्या विरोधात तो उभा टाकला. आज त्या गटातले आणि ह्या गटातले असे नाही आहेत, सगळे शिवसैनिक एक आहे. फक्त भ्रमनिरास आहे. खरं काय हे शिवसैनिकापर्यंत मी या पुढल्या काळामध्ये पोहोचेल आणि खरा बाळासाहेबाचा विचार या जिल्ह्यामध्ये रुजवायचा प्रयत्न करू. सर, सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर शिंदे गटाचं संघटन उभं करणं जिल्ह्यामध्ये फारच कडवं अशा प्रकारचं आव्हान आहे. तर आपल्याला वाटतं का हे आव्हान आपण पेलाल म्हणून? नक्कीच. मी तो अनुभव आहे. आज माझं वय 63 आहे. माझा जन्म लातूरचा आहे. बालवाडीपासून LVD शिक्षण लातूर आणि 40 वर्ष झालं. असं कोणाला वाटलं विलासरावचा पराभव होईल? मला वाटत होतं, मला वाटत होतं आणि म्हणून मी ते निर्णय घेतला. मला नको कवेकरला आणा आणि मी त्यावेळेस तुम्ही पत्रकारात काढून बघा 40 ते 50 हजार विलासरावचा पराभव होणार हे सांगत होतो. त्यानंतर एक इलेक्शन झाली. कवेकरने आमच्यापासून गेले, दुसरीकडे गेले राष्ट्रवादी. कवेकरचं डिपॉझिट जप्त होणार हे मी राजकीय सांगत होतो. डिपॉझिट जप्त झालं. अंदाज बरोबर ठरला. माझे अंदाज राजकीय बरोबर असतात आणि म्हणून सांगतो की या ठिकाणी काय मी लोकातला माणूस आहे, कार्यकर्त्यातला माणूस आहे. माझे वडील कुणी मंत्री नव्हते, खासदार नव्हते. मी जे काही कार्यकर्त्यातला आहे आणि कार्यकर्त्याला हा विश्वास देण्यास मी समर्थ आहे की या ठिकाणी जनता दलात असताना शारदाताई कांबळे सारख्या दलित स्त्रीला आम्ही लातूरच्या नगराध्यक्ष करू शकतो. आज मी उभा केलेले लातूरचे नगरसेवक जे आहेत त्यांना कुणीही पार्श्व जगताप गुर्जे होते, त्यांना निवडून सुधावळेताई होते, रवी सुडे होते, मोहन माने होते, असे अनेक लोक, गोरबा गाडेकर होते, विष्णू, ह्या सगळ्यांनाच शिवसेनेत एक कुणीही माझ्या जाती धर्माचे नव्हते. ह्या सगळ्यांना झुंजारे म्हणून होते, ह्या सगळ्यांना आपण उभा केलं कारण ते कार्यकर्ता होता आणि त्याला उभा. जी बाळासाहेबाची नीती होती तीच नीती मी लातूरमध्ये वापरली आणि यशस्वी झालो. आणि जेव्हा मी हे काम फास्ट करतोय म्हणून कळाल्यावर गोमनाथ मुंडेंनी डाव साधला माझ्या आणि पप्पू कुलकर्णीमध्ये, वाद निर्माण केला. त्याला बाजूला घेऊन सांगितलं की तुलाच तिकीट देतो, बळवंत जाधवला मी देणार नाही आणि तू उभा टाक, तुझी सर्व व्यवस्था करतो. दुर्दैवानं त्याला फळं आले. काय झालं देवाला माहिती, गॉड नोज, त्याचे पुरावे नाही. परंतु ह्याला बळी पडून या ठिकाणच्या शिवसेनेचं आणि मग मला बाजूला साधलं. मी शांत बसलो. सर, आत्ताच आपण जे काही नावं घेतलं शिवसेनेचे जे काही नेते म्हणा किंवा कार्यकर्ते म्हणा की जे सेनेपासून दूर गेले आहेत, तर आता आपण या सेनेपासून जे दूर गेलेले जे काही तुमचे जे काही नेते म्हणा किंवा कार्यकर्ते म्हणा त्यांना परत तुमच्या गोटामध्ये आणण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार? आम्ही बाळासाहेबांचा विचार समजावून सांगू. मी वकील आहे, बाजू मांडणं माझं काम. बरोबर. मी माझी बाजू सर्वांना समजावून सांगेन. मी त्यांचा द्वेष करणार नाही. जे आज उद्धव साहेबांसोबत आहे त्यांच्या माझा द्वेष नाही. ते माझ्यासोबत काम केलेले माझ्या सहकारी. हां, रस्ता त्यांना दिसत नाही. बाळासाहेबांचा विचार कोणचा होता आणि आता विचार हो त्या अजित पवारांनी पश्चिम महाराष्ट्राचा सगळा सहकार मोडीत करला जो यशवंतरावांनी तयार केला होता. सहकारामध्ये चालू असलेली सगळी साखर कारखाने त्या शिखर बँकेच्या माध्यमातून लिक्विडेशनमध्ये काढली आणि मग काढून ती स्वतःच्या पाहुण्यांनाच विकत घेतली आणि त्याचं खाजगीकरण केलं. त्या अजित पवार बरोबर आम्ही राजकारण करायचं, भ्रष्टाचारावर काय बोलू मग मी बोलायला काय जागा लागली. आणि मग तेच अजित पवार जर या ठिकाणी आमच्या उद्धव साहेबांच्या बाजूला उपमुख्यमंत्री बोलत असेल तर शिवसैनिकाला काय मिळणार? काय मिळालं 2.5 वर्षात शिवसैनिकाला? कुणी सांगू? पुण्या मंडळावर घेतलं, पुण्या महामंडळावर घेतलं, संजय निराधारवर घेतलं, कुठंच नाही. राष्ट्रवादीवाले सत्ता भोगू लागले आणि फक्त हे पिता पुत्र मुख्यमंत्री मंत्री म्हणून महाराष्ट्रात फिरू लागले. शिवसैनिकाला काय मिळालं? त्यांचे काम वेळेवर होत नाही, ह्या 40 आमदाराला निधी मिळत नाही, ह्या 40 आमदाराला भेट मिळत नाही आणि मग म्हणूनशी हे बंड झालं. बंडाचं कारण काय? हे बंडाचं कारण हे आहे की शिवसेनेचं बाळासाहेबांच्या विचाराप्रमाणे चालना गेली. राष्ट्रवादीवरचे बगडबुल्ली खाऊ लागले सगळे आणि काँग्रेसवालेला तर काँग्रेस अशी संपवली राष्ट्रवादीनं. विलासराव साहेबांना मुख्यमंत्री केलं, महत्त्वाचे पदं घेतले. आज काँग्रेसची अवस्था ही तशीच झाली आणि हे राष्ट्रवादीचं जे षडयंत्र आहे ते मोडण्यासाठी शिंदे साहेबांचाच विचार करा. सर, लातूर जिल्ह्याच्या विलासराव देशमुख साहेबांच्या नंतर त्या राजकारणाबद्दल आम्हाला तुम्ही काय सांगाल? विलासरावच्या काळात राजकारणामध्ये थोडं स्टँडर्डनेस होतं, थोडं चालत होतं, कार्यकर्ता सन्मान. आजचं राजकारण एक व्यापार झाला. मी परवाही सांगितलं की आम्ही देशमुख राजकारणी नाही, तो व्यापार आहे. कुण्याच कार्यकर्त्याला किंमत उरली नाही. ना काँग्रेसमधल्या इलेक्शनमध्ये या इव्हेंट मॅनेजमेंटचे पोर वापरा, पैसे खर्चा, निवडून या.
आणि आम्ही भैयांना असा गर्व निर्माण झाला की आज माझ्याकडे पैसा आहे, पैशाच्या जीवावर मी निवडून येतो. आणि त्यामुळे त्यांनी राजकारणाचं सगळ्यात म्हणजे जे विलासोच्या काळात हां या बोला मुंबईला येताय बसताय बोलताय हे जे होतं बिलकुल बंद आहे. लाचार्याची इथं फौज उभा झालेली आहे. त्यांच्या वयापेक्षा जास्त व्यक्तीच्या वयाने त्यांची पाया पडणं, जसे आमचे खरे साहेब आदित्य साहेबाच्या पाया पडायचे. आमच्या आईबापाने शिकवलंय आपल्यापेक्षा वडील माणसाचे पाया पडायचे, आपल्यापेक्षा कमी वयाच्या माणसाचे पाया पडणं आणि अमित भैयानं पडून गेलं. हे जे सुरू झालेलं आहे तिथं आदित्यनं पडून गेलं नाही तर अमित भैयानं पडून गेलं. आणि म्हणून राजकारणामध्ये लाचारीला महत्त्व आलंय. कार्यकर्ता हा राहिला नाही. जो जाऊन त्यांची लाचारी करतो, दरवाजा जाऊन बसतो आणि त्यांचे फेकल्या तुकड्यावर जगतो, तोच स्वाभिमानानं कोणची ही गोष्ट चुकते म्हणून सांगायचं कार्यकर्त्यामध्ये हिंमत राहिलं नाही. पहिलं विलासाच्या काळात ते होतं, केशवरावच्या काळात तर भांडून सांगत होते. वरचेवर ह्या राजकारणामध्ये लाचारीला जास्त महत्त्व आलं आहे आणि त्याचे दुष्परिणाम आहे की काही लोक जाऊ द्या राजकारण घाण आहे म्हणून बाजूला बसायला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून कोणता शब्द घेऊन आपण त्यांच्या गोटामध्ये समावेश झाला? कसलाही शब्द नाही, एकच शब्द, बाळासाहेबाचा विचार चलवीत हा शब्द. शब्दासाठी जायचं तर 1995ला मला तिकीट आणि 25 लाख रुपये मिळाले. शब्द हा कुणीच देत नसतो आणि शब्दासाठी तो विचार चलवीत माझ्यात कर्तव्यकारी असेल तर संघटना जे आमचं संघटन आहे जो ग्रुप आहे ते मला ती ताकद देईल, ते देईल. त्यांना वाटेल की हा शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये जाताना कोणी विचारलं होतं साहेब मला काय करणार, स्वराज्य आणायचं आणि मग शिवाजी महाराजाला वाटलं हा माणूस हा चलू शकतो, हा सय्यद वंडापेक्षा जास्त तलवार चलू शकतो म्हणून होता जेव्हा त्याला त्या ठिकाणी उभा कर. माझ्या कर्तव्यकारीचा जर त्यांना दिसली त्या कर्तव्यकारीपणाने ते काम देतील या संघटनेसाठी. आज जिल्हा दिलाय, उद्या त्यांना वाटलं ह्या मंडळावर काम करेल, हे संघटना काम करेल आणि त्यांनी जर ते दिलं तर ते समर्थपणे सांभाळण्याची ताकद. ते आता नेते त्यांना वाटलं ग्रुप लिडर आहे, त्यांना वाटलं नाही त्या माणसाला इथं वापरलं पाहिजे, तेच करायचं. विचारून जायचं नसतं, त्या विचारासाठी जायचं. उद्या मला तुम्ही मंत्री करणार आहो का तरच येतो नाही तर नाही, असा बळवंत जाधव नाही आणि तसं करणार नाही. सर, लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये आगामी निवडणुकीमध्ये विद्यमान जे काही आमदार आहेत तथा माजी जे काही मंत्री आहेत अमित देशमुख यांना कोण कडवे आव्हान उभे करेल असं आपल्याला वाटतं? आज सद्यस्थितीत मला स्पष्ट वाटतंय 1995 त्यांच्या वडिलापासून मी काम करतो, त्यांना कडवं आव्हान मीच देऊ शकतो. मॅनेज पॉलिटिक्स जे त्यांनी चलवते ते 1995ला बळवंत जाधवने तोडलं. त्याच्यानंतर त्यांनी परत मॅनेज पॉलिटिक्स सुरू केलं. मुंडे साहेबाचं सहकारी गोजो मुंडेला उभा केलं, पुन्हा पप्पू भाईला उभा केलं, पुन्हा शैलेश भैयाला उभा केलं. शैलेश भैयाला मर्यादा 50,000च्या आहेत हे तिकीट दिल्या सांगितलं त्यांना. आपण कितीही जरी नाही म्हणलो राजकारणामध्ये जाते तेच. शैलेश भैया 50च्या पुढे जाऊ शकत नाही हे मी गणित मांडून सांगितलं होतं, ते झालं. आणि हे सगळं मॅनेज पॉलिटिक्स. पुन्हा कुणाला MIMचं कुणाला उभा करायचं, ह्याचं कुणाला उभा करायचं, त्याच्याकडनं कोणा हे सगळं मॅनेज करून मग उभा टाकायचं. आज तुम्हाला सांगतो लातूर ग्रामीणमध्ये धीरज भैया उभा टाकायच्या आधी आमचे दुसरे देशमुख मांजरा कारखान्याचे चेअरमॅन धनंजय देशमुख त्यांचे कागद काढले, त्यांना उभं करायचं चाललं. पण जेव्हा वरून मॅनेज झालं की शिवसेनेचं ती जागा होती भाजपची, 10-15 हजारांना कराट पडत होते, ती जागा जेव्हा कळाली की मॅनेज होऊ शकते तेव्हा धीरज व्हायला होती. देशमुख हे समोरच्या लढाईत कधी जिंकले नाही कोणी. सुरुवातीला त्यांनी नाडेच्या विरुद्ध निवडले 3200 मतांनी आले. जेव्हा डायरेक्ट फाईट झालेली आहे 1995ला डायरेक्ट फाईट झाली, विलासरावचा पराभव झाला एवढा मंत्री असताना. एक नगरसेवक जनता दलाचा नव्हता, एक पंचायत समिती मेंबर नव्हता, परंतु पराभव का झाला तर त्याला एकाच एक फाईट जर झाली तर समर्थपणे फक्त मॅनेज नव्हता झाली. 95ला आम्ही मॅनेज होऊ दिलं नाही. त्यांनी पार SR बोंबईपासून ते काकडे साहेबापर्यंत सर्व मॅनेज करून बसले होते की कवेकर सोडून दुसरा उमेदवार द्या, ही द्या, बळवंत जाधव द्या, त्यांना उभा. आम्ही ते मॅनेज पॉलिटिक्स मोडलं आणि या 2024ला मॅनेज पॉलिटिक्स उधळून लावून अमित देशमुखचा लातूरच्या हितासाठी, लातूरमध्ये लोकशाही आणण्यासाठी, त्यांचा माझा द्वेष नाही, शेताचं भांडण नाही, त्यांचं गावन माझं यावं असं नाही, लातूरमध्ये निकोप लोकशाही असावी जी पैशावर आधारित नसावी, कार्यकर्त्याचे सन्मान करणारी असावी, अशी लोकशाही आणण्यासाठी देशमुखाच्या एकाधिकारशाहीला आज सांगा एका कारखान्यावर आई, एकावर बहीण, एकावर चुलता, एकावर भाऊ, काय गुलामगिरी सगळ्यांची आणि सांगायचं विना सहकार नाही उद्धार. अरे कुठं करताय, उसण येताना किती त्रास देत आहे. आणि हे जे चाललंय मांजरामध्ये फॉर्म रिजेक्ट करताना कायद्याचा गैरवापर करायचा,
विरोधक तयारच होऊ नये, याची पूर्ण शक्ती सत्तेचा वापर करून फॉर्म रिजेक्ट करायचे. अरे लोकशाही, निर्वेळ लोकशाही आणण्यासाठी, कार्यकर्त्याच्या सन्मानासाठी, फक्त कार्यकर्त्याच्या सन्मानासाठी. आणि लोकशाही मार्गाने ते आले तर आनंद आहे. पहिला हार मी घाली, मी माझा लढलो, बबुराव काळे निवडून आले, पहिला हार घालून बाहेर आलो. आम्ही द्वेष नाही केला, केस नाही केली. लोकांनी दिलेला निर्णय, पण तो निर्वेळ असला पाहिजे. तो लोकशाही मार्गाने आलेला निर्वेळ मी फाईट करणार आणि त्यांचं जे मॅरेज पॉलिटिक्स आहे ते उधळून लावून आम्ही निवडणूक लढू. कोणी माझ्यापेक्षा सरळ दिसला त्याला उभा करू, परंतु आता मॅनेज होणार नाही हे लक्षात घ्या. थोडक्यात आगामी जे काही निवडणूक आहे त्या आगामी निवडणुकीमध्ये आपण अमित देशमुख यांच्या विरोधामध्ये निश्चितपणे आम्हाला पाहायला मिळालं. नक्की. मी काय म्हणलं, माझ्यापेक्षा सरस कुणी दिसला मला, जसं 1950ला वाटलं, 95ला वाटलं मला की माझ्यापेक्षा कवेकर सरस दिसतोय. ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती होते. तिकीट तर पार्टीने मला दिलं होतं, 3 दिवस एबी फॉर्म माझ्या नावावर. पण मला वाटलं की आपण कमी पडू, आर्थिकदृष्ट्या कमी पडू, बाकी नाही. मग आम्ही कवेकरला विनंती केली, त्याने नक हो करत आले, आम्ही उभा केलं, झालं. आज जर उद्या जर मला वाटलं कुणी की हा उमेदवार माझ्यापेक्षा चांगलाच राहतो, हा नंतर आल्यानंतर ह्या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये लोकशाही ही निर्वेळ राहील, चांगली राहील, कार्यकर्त्याचा सन्मान होईल, महानगरपालिका नीट चालेल, ती फक्त नगरसेवक चालवतील, कुणी रिमोट कंट्रोलद्वारे बाहेरून चालवणार नाही, असं जेव्हा वाटेल तर मी त्यालाही तिकीट देईन. मी आमदार व्हावंच यासाठी राजकारण करत नाही. या लातूरमध्ये कार्यकर्त्याचा सन्मान व्हावा, कार्यकर्त्या हा चांगल्या घरचा राहावा. राजकारणामध्ये यायला कार्यकर्त्यांनी चांगल्या लोकांना वाटावं की राजकारण केलं पाहिजे. राजकारण घ्या नाही, नको रे बाबा तिथं पैशाशिवाय दुसरं काही, हे होऊ नये यासाठी मी राजकारणात आहे आणि तसा मी प्रयत्न करतो. सर, शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांचा जो काही मनमानी कारभार आहे त्या मनमानी कारभाराला कंटाळून आपण शिंदे गोटामध्ये येण्याचा निर्णय घेतला असं बोललं जातं, यामध्ये कितपत तथ्य आहे आणि याबद्दल आम्हाला काय सांगाल? मी उद्धव साहेबांना 4 पत्र लिहिले की यांचं प्रगती कार्ड तपासा. तुम्ही यांना इथं पाठवलंय ना, तुम्ही यांचं प्रगती कार्ड, किती आमदार झाले यांच्या काळात, किती नगरसेवक झाले, काय करतात ते, इथं कार्यकर्त्यामध्ये भांडण लावून दिली. जाहीर मेळाव्यामध्ये आदरणीय खैरे म्हणतात, खबरदार बळवंत जाधव करत असतात, लक्षात ठेवा. यायचं एक भाषण पाठ होतं त्यांचं, गद्दाराची जय करणार नाही, भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, घर तिथं तिरंग भगवा, घर तिथं शिवसैनिक, जय महाराष्ट्र. दुसऱ्या वर्षीच यायचं. आणि तू पदाधिकारी व्हायचे, तू बळवंत जाधवचा माणूस, तू याचा माणूस, तू रावतेचा माणूस, तू याचा माणूस, केलंय काय विचारा. का इथं शिवसेना वाढीसाठी काय केलं तुम्ही? काहीच नाही. सत्ता होती 2014 ते 19 आणि पुन्हा 2.5 वर्ष एवढी सत्ता होती. काय दिलं तुम्ही? किती महामंडळ आणले, किती मंडळाला शिवसैनिकाला बसवलं, किती निधी लातूरला दिला, कुणाला प्रोजेक्ट केला, ह्याला विलासरावच्या विरोधात, अमितच्या विरोधात लढवायचंय, ह्याला ह्याच्या विरोधात लढवायचंय, ह्याला प्रोजेक्ट करा, ह्याला मोठं करा, या ठिकाणी संघटनेच्या याच्या माध्यमातून संघटनेची कामं करा, असं काहीच नाही. यायचं आणि पुन्हा तिकडं देशमुखाशी फोनवर बोलायचं, तुमच्या विरुद्ध सोपा उमेदवार कोण आहे, अशी काम करत गेली. त्यामुळं इथल्या शिवसेनेच्या ऱ्हासाला खैरे साहेब जबाबदार आहेत असं माझं स्पष्ट. पहिले बाळ हरदास, त्यानंतर चंद्रकांत खैरे, या दोघांमुळं इथली शिवसेना वाढू शकली नाही. सर, आपण जर बघितलं तर मागील 4 वर्षापासून पक्षी पातळीवर आपण सक्रिय नव्हता आणि आता परत नव्याने आपण शिंदे गोटामध्ये येऊन सक्रिय झालात, तर यामागचं नेमकं काय गणित आहे किंवा काय कारण आहे? फार सुंदर प्रश्न आहे तुमचा. मी सांगितलं ना, कसा सक्रिय राहील. इथं आम्ही देशमुखच्या दरवाज्यात जाऊन बसू. तुम्ही युतीची एवढी आबद्र केली नेत्यांनी आमच्या, आणि आत्ता मला मी म्हणलं खैरे साहेबाला जाहीर सांगतो, का मराठा द्वेष आहे कळत नाही. त्यांच्या पराभवाचं कारण सुद्धा तेच आहे. ते मराठा समाजाचा एवढा द्वेष करतात, मग कार्यकर्ता नांदेडचा असो, लातूरचा असो, बीडचा असो, उस्मानाबादचा असो, या सर्व ठिकाणी द्वेष करणं आणि मायनॉरिटीचं राजकारण असलं बाळासाहेबांनी कधी केलं नाही. मायक्रो मायनॉरिटी आहेत ते, त्यांना त्यांनी खासदार केलं, सगळ्या मराठी मतं दिले. तो बाळासाहेबांनी जे राजकारण केलं त्याच्या एकदम उलट राजकारण खरे सावं. आणि तुम्ही आत्ता विचारलेला प्रश्न शेवटचा काय म्हणाल तुम्ही, मागील 4 वर्षामध्ये काय करायचं. आणि मी एक स्वाभिमान आहे, मी राष्ट्रवादी, हा सत्ता आहे, चला तिकडे जावा, आज इकडे नाही जावा. आज आम्ही पाहिलं की जे आपला विचार आहे तो चालत नाही. खरेसारखा इथं माणूस बसलेला आहे. आपण तर बंड करू शकत नाही. मी ना आमदार, ना खासदार, ना नगरसेवक. मी विचार देतोय, तरी तुम्ही पहा, बद्दर साहेबाकडं मराठवाडा नेत्याला मी 1 वर्षापूर्वी, शिंदे साहेब तर आज म्हणाले, 1 वर्षापूर्वी म्हणालो की शिवसेनेची लढाई काँग्रेस सोबत आहे.
भाजपसोबत नाही. भाजप कार्यकर्त्यांनो आणि शिवसैनिकांनो भांडू नका आपसामध्ये. आणि वडील मुख्यमंत्री झाले, पोरगा मंत्री झाला, शिवसेनेच्या हातात काय पडलं? कापूस पिकलं, कुत्रं नागवा अशी शिवसेनेची अवस्था झालेली आहे. हे मी दीड वर्षापूर्वी माझी जी धुसफूस होती, जो आवाज होता, जितका होता तेवढा मी या विचाराला राबवला. मी आजच बोलायलो असं नाही, 1-1.5 वर्षापूर्वी बोललोय. आणि म्हणून मला ही झालेली काँग्रेस राष्ट्रवादीसोबत झालेली युतीचा अभद्र वाटतं. मी म्हणत नाही की भाजप फार चांगला वागतोय. भाजपचं आणि शिवसेनेचं भांडण हे नवरा बायकोचं. भाजपनं काही चुका केल्यात का? 100% काही चुका केल्यात, त्या आम्ही त्यांच्यात बोलू. पण भाजपनं केलेल्या चुका, त्या व्यक्तीने केलेल्या चुका, प्रिन्सिपल चुका. भाजपचं आमचं नातं काय? जय भवानी जय शिवराय. बरोबर. आमचं नातं काय? जय भवानी जय हिंदुत्व. दोघांनी वाजून सांगितलं. घराणेशाला विरोध दोघांनी केलाय. अडवणीनंतर त्यांचा मुलगा नाही झाला. वाजपेयी साहेबाचा मुलगा नाही झाला. मोदी साहेबाचा मुलगा नाही होणार. जे बाळासाहेबांनी केलं होतं तेच भाजप चालवत आहे. त्यामुळे त्यांचं आमचं नातं होतं. इथल्या कार्यकर्त्याची आमचं नातं आहे. आम्ही 25-30-40 वर्ष एकत्र फिरलो. मक्के साहेब असतील, काळे साहेब, देवीदास काळे असतील, शैलेश गोजमुंडे असतील, दिलीप पांडे असतील, धोतेकर साहेब असतील, अभिमन्यू पवार असतील. हे आम्ही 25-30 वर्ष एक लढाई लढतोय. जेव्हा सत्ता नव्हती तेव्हा देशमुखाच्या काँग्रेस विरुद्ध आम्ही भांडलोय. केसेस एकमेकावर सगळ्यावर केसेस झाल्या, मी केसेस फुकट लढवल्या. आणि मग भाजप आणि सेना कार्यकर्त्यांची आमची बॉन्डिंग. आज मी झाल्या भाजपचे 50 कार्यकर्ते येऊन मला अभिनंदन करायला लागले की भाऊ तुम्ही आला. एक चांगलं दोघांमध्ये बॉन्डिंग आहे. आणि त्यामुळं या काळामध्ये भाजपच नसल्यामुळं, आणि आम्ही निवडून कुणावर आलो होतो? भाजप सेना दोघं मिळून मतं घेऊन निवडून आलो. आणि त्याच्या विरोधातच जाणं. खरं तर खंजीर आम्ही खूप असतात विचाराला. निवडून यायचं भाजपसोबत आणि संसार करायचा राष्ट्रवादीसोबत. हे आम्ही गद्दारी नाही का? आणि त्यामुळे हे मला आवडलं नसल्यामुळं मी एक वकील आहे, 40 वर्ष वकिली केली. धंदा म्हणून राजकारण करत नाही, विचाराची बांधील घेऊन राजकारण करतोय. म्हणून मी शांत. धन्यवाद सर, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिला, आमच्याशी संवाद साधला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आणि आपली भावी जी काही राजकीय वाटचाल आहे त्यास आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. थँक्यू सर, आभार.